हे देवाला अगरबत्ती लावतो, जरा वातीतलं तेल संपलंय, हा तेल टाकावं लागतं वातीत. देवापुढला हे वात दिवा इजून आहे, हो ना, त्या वरल्या बी दिव्यात टाका आणि इथं खालच्या बी दिव्यात टाका. त्याच दिव्यात टाकतोय. हे तर खाई खालच्या हो ना, परडी सारलेली वाळली आता. ते हे करायचं, ते थोडं काय टाकून ठेवा की. ठेवलंय की तांदूळ आहेत, पैसे आहेत, हळद कुकू आहे. त्या वली होती म्हणून नव्हतं ना भरली, भरून ठेवावं लागते ना. हा. हम्म यावर्षी गटलंय बारी उगवलाय ना आपला. अजून तरी दाट उगवलाय, हम्म. एक असा दाट उगवलाय, हम्म. पण अजून वरी जास्त आलं ना, तर येईन उद्या परवा. अजून 3-4 दिवस आहेत अजून. गोम तर मारा आता चौपट, इतका येणार आहे बघतो. गोम तर मारा म्हणलं चौपट. त्या अगरबत्त्या बाळूमातून आणले, लय दिवस पुरलेत रे. काय केलं तो? आता नाही, फुल डबा होता त्याच्यात, लय लय मोठ्या अगरबत्त्या होत्या, 200-250. हो हम्म.